काय रे सखाराम, कशाचा विचार करत आहे? अरे काही नाही, दिवाळीच्या किराण्याची खरेदी करायची आहे. अरे मग विचार कशाचा करतोय? आपलं क्वालिटी किंग मिनी मॉल आहे ना. क्वालिटी किंग मिनी मॉल, इथे काय काय मिळतं? अरे या मॉलमध्ये दिवाळीच्या किराण्याच्या सर्व वस्तू मिळतात, तेही उत्तम क्वालिटीच्या. होय का? तू दिवाळीची खरेदी तिथून करणार आहे ना? हो, मी त्याच मॉलमधून खरेदी करतो, कारण त्यांच्या मालाची क्वालिटी खूप चांगली आहे. अरे पण हा मॉल आहे तरी कुठं? अरे भुजबळ ऑफिसजवळ, विचूर रोड, येवला. मोबाईल नंबर 9309 979709. चला तर मंडळी, तुम्हाला पण दिवाळीची खरेदी करायची असेल तर नक्की भेट द्या क्वालिटी किंग मिनी मॉल, येवला.